कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवर पुन्हा एकदा सत्ताधारी पॅनलने वर्चस्व प्रस्थापित केलंय. मात्र ऐनवेळी तयार झालेल्या शिवसेनेच्या पॅनलनं अनपेक्षित यश मिळवून सत्ताधाऱ्यांना आपलीही ताकद दाखवून दिली. 15 शिवसेनेच्या पॅनलचे 3 उमेदवार विजयी झाले आहेत. निवडणुकीपूर्वी सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडीचे 6 जण बिनविरोध निवडून झाले होते, तर आजच्या निकालामध्ये त्यांचा 11 जागा निवडून आल्या आहेत. त्यामुळे 21 जागा जिंकत पॅनलने आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. शिरोळ सेवा संस्था गटातून आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी झाले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींना हा मोठा धक्का मानला जातो. निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी भाजप विरुद्ध शिवसेना आणि शेकाप असं वेगळं चित्र, असं एक वेगळंच राजकीय चित्र पाहायला मिळालं होतं. सभासदांनी जे मतदानाचा कौल दिलेला आहे त्यामध्ये जवळजवळ 2000 मतं ही खालच्या लोकांना ज्यादा पडलेली आहेत. तर 2 मतदारसंघामध्ये विशेषतः मार्केटिंग प्रोसेसिंग आणि पतसंस्थांमध्ये आमच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. 18 जागा आमच्या जी महाआघाडी केली होती आम्ही शेतकरी सेवा शाहू विकास आघाडी त्याचे उमेदवार विजयी झालेले आहेत. राजू शेट्टींना हा प्रचंड मोठा धक्का आपण म्हणू शकता. आपण काय झालंय, आज बाहेरच्या तालुक्यात माहिती आहे त्यांची परिस्थिती काय झालेली आहे आणि बाहेरच्या तालुक्यात खूप मोठं काय तर वावडं केलं जातंय की एवढे मोठे आहेत. हे आहेत पहिला जे होम बेस आहे तिथंच ते स्ट्रॉंग नाही आहेत हे या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि बाहेरच्या सुद्धा तालुक्यातल्या आणि इतर महाराष्ट्रात कुठेही काही असेल तर त्यांची भीती बाळगायची आता गरजच लागणार नाही, कारण होम पिचवरच त्यांचा भुईसपाट झालेला आहे. लाल मातीतली कुस्ती म्हणजे